वेलकम बॅक टू विनय भटक्या. मागच्या व्हिडिओत आपण बघितलंय ओरच्याची 3 मंदिरं बघितली. सकाळी आम्ही लवकर चालू केलं ओरच्यावरनं. साधारण एक 11 वाजले ओरच्यावरला आणि तिथून झाशीला निघालो. झाशी साधारण एक 20 ते 22 किलोमीटर असेल. मेनली झाशीमध्ये जाण्याचा उद्देश होता की झाशीचं म्युझियम बघणं, झाशीचा किल्ला आणि राणीचा महाल. पण आज मंडे असल्यामुळे बहुतेक झाशीचा म्युझियम आम्हाला काय बघायला मिळणार नाही, कारण मंडेला तो बंद असतो. तर किल्ला आणि राणीचा महाल बघून नंतर मग आम्ही पुढे जाणार आहोत ते ग्वाल्हेरला, आणि ग्वाल्हेरचा किल्ला हॉटेलला चेक इन करू आणि नंतर ग्वाल्हेरचा किल्ला बघण्याचा आहे. जर लवकर पोचलो तर किल्ला बघता येईल, कारण किल्ला 5 वाजता बंद होतो आणि तो जर समजा बघायला मिळाला नाही तर तिथे रात्रीचा जो लाईट अँड साऊंड शो असतो तो आम्ही नक्कीच बघू. तर असा आमचा आजचा दिवसाचा प्रोग्राम आहे आणि उद्या आमचा शेवटचा दिवस आहे ग्वाल्हेरचा. तर ग्वाल्हेरचं जे लोकल साईटसीइंग आहे ते आपण करू आणि मग आमची गाडी आम्हाला ग्वाल्हेर स्टेशनला ड्रॉप करेल. तर चला आता आपण जाऊया ग्वाल्हेर झाशीला आणि बघूया आपल्याला तिथे म्युझियम बघायला मिळते. तर म्युझियम नाही मिळालं तर आपण डायरेक्ट किल्ल्यावर जाऊ आणि मग तिथूनचं तुम्हाला जे काय किल्ल्याची माहिती आहे, नंतर राणीचा महाल आहे त्याची माहिती मी तुम्हाला देईल. आणि जमल्यास ग्वाल्हेरचे सुद्धा काय जर वेळ मिळाला आणि आपल्याला फोर्ट बघायला मिळालं त्याची सुद्धा माहिती देईल. तर आता आपण जाऊया झाशीच्या दिशेने. आता आपण आलेलो आहे ते झाशीचा किल्ला बघण्याकरता. खूपच ऊन आहे, त्यामुळे जरा चालायला पण प्रॉब्लेमच आहे, कारण एवढा मोठा किल्ला बघायचा तर तुम्हाला निदान 3 ते 4 तास तरी नक्कीच लागतात. आणि हे दिसते इथे आम्ही आमची गाडी पार्क केली आणि समोर जो रस्ता दिसतोय मेन रस्ता क्रॉस करून तुम्हाला जायला लागतं ते किल्ल्याकडे. उन्हामध्ये पण बरीचशी गर्दी आम्हाला दिसली आणि इथून आपण आता किल्ल्याकडे जाऊ. त्याच्या अगोदर किल्ल्याचा इतिहास समजायला गेलं तर इतिहासाच्या किल्ल्याचे बांधकाम 1613मध्ये ओरछाचे शासक राज वीरसिंग जू देव बुंदेला यांनी केले होते. आणि हा जो किल्ला आहे हा बंगारा नावाच्या खडकाळ टेकडीवर बांधलेला आहे, म्हणजेच तो किल्ला उंचावर आहे. 18व्या शतकात पेशवे बाजीराव पहिले यांनी छत्रसाल यांना मदत केल्याबद्दल हा प्रदेश मराठ्यांच्या ताब्यात आला आणि 1774मध्ये नारोशंकर यांना झाशीचे पहिले सुभेदार म्हणून नियुक्त केले गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी हा किल्ल्याचा विस्तार केला. आणि ज्या भागाला ज्यांनी शंकरगड सुद्धा असे म्हटले जाते. आता 1853मध्ये राजा गंगाधरराव यांच्या मृत्यूनंतर ब्रिटिशांनी दत्तक विधान नामंजूर करून झाशी बळकवण्याचा सुद्धा तेव्हा प्रयत्न केला. आणि त्यावेळी लक्ष्मीबाईंनी मी माझी झाशी देणार नाही अशी गर्जना करून इंग्रजांशी निकालाचा लढा दिला. हा आपल्या इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे. हा जो किल्ला आपण बघतो हा ग्रॅनाइट दगडांनी बनवलेला असून त्याची तटबंदी 18 ते 20 फूट उंच आहे आणि किल्ल्याला एकूण 10 प्रवेश द्वार आहेत. निरनिराळ्या ठिकाणावरून तुम्ही एंट्री करू शकतात, पण मला वाटतं हा आम्ही जो आत्ता आलो आहे तोच प्रवेशद्वार मेन एंट्रन्स म्हणून असावा. आणि हा जो किल्ला आहे हा भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील शौर्याचे जिवंत प्रतीक म्हणून मानले जाते. झाशीचा किल्ला बघण्यासाठी तुम्ही काय काय तिथे आतमध्ये बरंच काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो ते गणेश आणि शिव मंदिर, कडक बिजली तोफ, भवानी शंकर तोफ, पंचमाल, फाशीघर, राणीचा जम्पिंग पॉईंट, या मेन गोष्टी तर आपण नक्कीच बघायला पाहिजेत. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण तुम्हाला वेळ कसा आहे त्याच्यावर अवलंबून आहे, कारण किल्ला फारच मोठा आहे. आपण जेव्हा किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये शिरतो तेव्हा आपण आता क्रमाने बघूया. आपण आता पहिलं बघूया ते गणेश मंदिर.
गणेश मंदिर आहे हे मुख्य प्रवेशद्वारावरून आपण जरा सरळ पुढे चालत गेलो का ह्या मंदिराकडे आपण जाऊ शकतो. आणि ह्या मंदिराचं महत्त्व म्हणजे राणी लक्ष्मीबाई इथे दररोज दर्शनासाठी येत असत आणि त्यांच्या लग्नाचा सोहळासुद्धा या परिसरातच पार पडला होता असं सांगलं जाते. झाशीच्या किल्ल्यातील जे गणेश मंदिर आपण समोर बघतोय आणि शिव मंदिर आहे ते आपण नंतर बघू. हे केवळ धार्मिक स्थळ नसून ते झाशीच्या इतिहासाचे आणि जे आपल्या लक्ष्मीबाई राणी यांच्या वैयक्तिक जीवनाचे सुद्धा मूक साक्षीदार आहेत. आता गणेश मंदिराची जर तुम्ही थोडीफार माहिती बघितली तर हे मंदिर झाशीच्या किल्ल्यातील सर्वात महत्त्वाचे आणि ऐतिहासिकदृष्ट्या सुद्धा अतिशय पवित्र स्थान म्हणून मानले जाते. 18 मे 1842 साली मणिकर्णिका तांबे म्हणजेच राणी लक्ष्मी त्यांचं हे पहिलं नाव होतं मणिकर्णिका तांबे आणि राजा गंगाधरराव यांचा विवाह याच गणेश मंदिरात संपन्न झाला होता आणि लग्नानंतरच त्यांचे नाव लक्ष्मी ठेवण्यात आले. आणि हे जे मराठा मंदिर आहे हे मराठा स्थापत्यशैलीत बांधले गेलेले आहे. आता आपण तिथून गणेश मंदिर बघितल्यानंतर आपण जे वरती तिथे एक तोफ ठेवलेली आहे ती तोफ आता आपण ती तेवढं बघायला जाऊ कारण गणेश मंदिराच्याच वरनं ती तोफ आहे. आपल्याला आतमध्ये येताना एक कडक तोफ म्हणून पण लागते पण आपण ती नंतर बघूया. पहिली आपण ह्या गणेश मंदिराच्या वरती असलेली दुसरी तोफ म्हणजे भवानी शंकर तोफ. ही तोफ झाशीच्या राणी लक्ष्मीबाईंच्या अत्यंत विश्वासू तोफखान्यापैकी एक होती आणि या तोफेचे संचालन सुद्धा स्वतः गुलाम गौस हे जे कडक तोफ होती त्याचे सुद्धा करत होते, जे राणीसाहेबांचे अत्यंत निष्ठावान आणि कुशल तोफ हँडल करणारे होते. या तोफेच्या तोंडावर सिंहाची आकृती कोरलेली आहे जी शक्तीचे प्रतीक मानली जाते. भवानी शंकर तोफ ही तिच्या विनाशकारी मारक क्षमतेसाठी अत्यंत प्रसिद्ध होती. आता आपण जाऊया ते बघूया ते बारादरी आणि इथूनच ते गणेश मंदिराच्या इथूनच आपल्याला थोडेसे खाली उतरून एक 5 मिनटं इथे पोचता येतं. तर बारादरी हे एक काय आहे तर एक खुले दालन असून तिथे सांस्कृतिक कार्यक्रम आणि चर्चा पण व्हायच्या. झाशीच्या किल्ल्यातील बारादरी ही वास्तू झाशीचा सांस्कृतिक इतिहास आणि राजा गंगाधरराव यांची कलाशक्ती दर्शवणारे अतिशय सुंदर अशी इमारत आहे. आता आपण चालतोय तर बघूया ती इमारत. झाशीचे राजा गंगाधरराव हे कला आणि साहित्य आणि विशेषतः नाटकाचे प्रचंड असे शौकीन होते आणि या बारादरीचा जो आपण समोर आता बघतोय वापर प्रामुख्याने सांस्कृतिक कार्यक्रम, शास्त्रीय संगीत, नंतर नृत्य, नाट्यप्रयोगासाठी केला जायचा. काही वेळा महत्त्वाच्या व्यक्तींशी अनऑफिशियल चर्चा करण्यासाठी सुद्धा किंवा पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी सुद्धा या खुल्या दालनाचा वापर व्हायचा. आता आपण बघतोय ती कडक बिजली तोफ. ही किल्ल्यामधील सर्वात प्रसिद्ध तोफ आहे. गुलाम गौस खान हे या तोफेचे प्रमुख होते आणि तोफेची गर्जना वीज कडकडल्यासारखी व्हायची आणि त्याच्यामुळे या तोफेला कडक बिजली असे नाव पडले. ही तोफ 18व्या शतकात झाशीच्या सैन्यात सामील करण्यात आली होती. 1857च्या स्वातंत्र्य युद्धात जेव्हा इंग्रजांच्या सैन्याने म्हणजे झाशीच्या किल्ल्याला जेव्हा वेढा घातला होता तेव्हा या तोफेनं जे काय दारुगोळा इंग्रजांच्या सैन्यावर मारला गेला त्याच्यामुळे इथून इंग्रजांच्या सैन्याला सरळोकी पळो करून सोडलं होते. आणि ही जी तोफ आहे ती पंचधातूच्या मिश्रणापासून बनवलेली आहे आणि त्यामुळे ही आजही आपल्याला सुस्थितीत अगदी दिसते आणि त्या काळात ही सर्वात प्रगत तोफांपैकी
अशी एक तोफ होती आणि जिचा पल्ला खूप मोठा होता. अतिशय सुरेख अशी ही तोफ आहे. आता आपण समोर बघतोय ते पंचमहाल. हे 5 मजली राजवाडा असून तिथे राजा गंगाराव आणि लक्ष्मीबाई, राणी लक्ष्मीबाई यांचे वास्तव्य होते. पंचमहाल हा राणी लक्ष्मीबाई आणि राजा गंगाधरराव यांच्या राहण्याचा मुख्य राजवाडा होता आणि लग्नानंतर राणीने बहुतांश वास्तव्य याच इमारतीत केले होते. नावाप्रमाणे ही इमारत 5 मजली होती. याची रचना अशी काय प्रकार होती की उन्हाळ्यातील खालच्या मजल्यावर नैसर्गिक गारवा जाणवायचा. आपण उतरून खाली बघूया. या महालाच्या बांधकामात मराठा स्थापत्य शैली आणि स्थानिक बुंदेला शैलीचा सुंदर संगम सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतो. आणि हा जो महाल आहे हा ग्रॅनाइट दगडाने बांधलेला होता आणि त्याची तटबंदी तर अतिशय मजबूत होती. जेणेकरून जर युद्धाच्या काळात जर इथे काही झालं तर हा महाल अतिशय सुरक्षित राहील याची सुद्धा दक्षता घेतली होती. आणि असे मानले जाते की पंचमहालामधूनच किल्ल्याच्या इतर भागात आणि किल्ल्याबाहेर जाण्यासाठी काही गुप्त मार्गसुद्धा इथे वापरले जात होते. इथून थोडे पुढे चालत गेल्यावर आपल्याला लागतो तो ह्या किल्ल्याचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आणि तो म्हणजे राणीचा जम्पिंग पॉईंट, उडी मारण्याचे ठिकाण. आणि बरेचसे पर्यटक या पॉईंटला बघण्याकरता म्हणून येतात. जे 1858मध्ये जेव्हा इंग्रजांनी किल्ल्याला वेढा घातला तेव्हा राणी लक्ष्मीबाई यांनी आपला दत्तक मुलगा दामोदरराव याला पाठीशी बांधून आपल्या बादल नावाच्या घोड्यावर स्वार होऊन त्यांनी याच तटबंदीवरनं खाली उडी मारली होती. झाशीच्या किल्ल्यातील राणीचा जम्पिंग पॉईंट हे या संपूर्ण किल्ल्यातील सर्वात चित्तथरारक आणि अंगावर शहारे आणणारे असे ठिकाण आहे. हे ठिकाण राणी लक्ष्मीबाईंच्या अफाट धैर्याचे आणि मातृत्वाचे प्रतीक मानले जाते. शत्रूने चारही बाजूनी घेरलेले असताना राणी लक्ष्मीबाईंनी आपला दत्तक मुलगा दामोदरराव याला पाठीवर घट्ट बांधले आणि नंतर आपल्या घोड्यावर स्वार होऊन किल्ल्याच्या उंच तटबंदीवरनं थेट खाली उडी मारली होती. आणि असं म्हटले जाते की या भीषण उडीनंतर त्यांचा लाडका घोडा बादल शहीद झाला, परंतु राणी लक्ष्मीबाई सुरक्षितपणे खाली उतरल्या आणि तेथून त्या कालपीच्या दिशेने रवाना झाला. आणि ज्या ठिकाणून त्यांनी उडी मारली तिथून खाली पाहिल्यानंतर आपल्याला तटबंदीची उंची बघितली तर आपल्याला नक्कीच राणीच्या साहसाचे कल्पना येते. इथूनच तुम्ही थोडे पुढे चालत गेला का आपल्याला लागतं ते फाशीचे घर. किल्ल्याच्या एका कोपऱ्यामध्ये कैद्यांना फाशी देण्यासाठीची जागा होती आणि जी ब्रिटिश काळात क्रूरतेची साक्ष देते असं म्हटलं जातं. झाशीच्या किल्ल्यातील फाशीचं घर हे वास्तू पाहून आजही आपल्याला अंगावर शहारे येतात. आणि ही जागा 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारांच्या बलिदानाची आणि ब्रिटिश राजवटीच्या क्रूरतेची आपल्याला साक्ष देते. जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा ते आपल्याला जाणवतं. जेव्हा 1857च्या उठावानंतर ब्रिटिशांनी झाशीच्या किल्ल्याला पुन्हा ताबा मिळाला तेव्हा त्यांनी काय केलं, त्यांनी पकडलेल्या भारतीय सैनिकांना आणि स्थानिक बंडखोरांना शिक्षा देण्यासाठी या जागेचा वापर केला असं सांगण्यात येतं. आणि असं करण्याच्या मागे त्यांचा हेतू असा होता की हे बघून परत कोणीही उठाव करू नये, त्यांना एक प्रकारची शिक्षा मिळावी हा त्याचा उद्देश होता. याच फाशीच्या घराच्या बाजूलाच थोडं पुढे गेल्यानंतर शिवमंदिरसुद्धा आहे आणि अतिशय ते प्राचीन आणि सुरेख आहे. मंदिराच्या किल्ल्याच्या अंतर्गत भागात हे मंदिर असून ते झाशीच्या इतिहासाचे साक्ष देणारे पवित्र स्थान आहे.
असे मानले जाते की झाशीची राणी लक्ष्मीबाई या मंदिरात नियमितपणे दर्शनासाठी येत असत. हे मंदिर त्यांच्या श्रद्धेचं मुख्य केंद्र होते आणि मंदिराची रचना अतिशय साधी पण मोहक आहे. हे मंदिर मराठा स्थापत्यशैलीचे परत प्रभाव दर्शवते. त्यात एक लहान गर्भगृह व त्यावर सुबक शिखर आहे. आजही या महाशिवरात्रीच्या दिवशी या मंदिरात मोठी गर्दी असते आणि स्थानिक लोक श्रद्धेने इथे पूजा करतात. झाशीचा या किल्ल्यापासून साधारण 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर राणीचा महाल आहे. राणीचा महाल हा लक्ष्मीबाई राणी लक्ष्मीबाई यांच्या शौर्याच्या आणि इतिहासाचा एक साक्षीदारच आहे. या महालाचे निर्माण साधारण 1800 शतकात म्हणजेच 1770 ते 1796च्या दरम्यान झाशीचे नेवाळकर राजे रघुनाथराव यांनी केले होते. आणि हा महाल असा मानला गेला होता की तेथून झाशीच्या किल्ल्यावर नजर ठेवता येत असे. पण आज आम्ही जेव्हा गेलो तिथे बघितलं तर सध्याची स्थिती बघितली तर भारत सरकारच्या पुरातत्व विभागाने या महालाचे संग्रहालयात रूपांतर केलेले आहेत आणि येथे 9व्या ते 12व्या शतकातील हिंदू आणि जैन धर्माच्या प्राचीन मूर्तीचे जतन करण्यात आले आहेत. या मूर्ती झाशीच्याच आसपासच्या भागातून इथे आणलेल्या आहेत. त्यामुळे इथे आता राणीच्या महालाचं असं काही दिसत नाही, पण आपल्याला म्युझियम म्हणून बघता येतं. आणि इथे तुम्ही जर येणार असाल तर सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजता म्हणजे उघडं असतं आणि भारतीयांसाठी इथे काय एंट्री फी नाही आहे. आणि अगदी शहराच्या मुख्य भागावरच हे आहे. समोर पार्किंग करता पण जागा असेलच आहे. तर तुम्ही जर झाशीच्या किल्ल्याला भेट देणार असाल तर वेळ काढून नक्कीच इथे सुद्धा एक अर्धा तास तुम्ही भेट द्या. तर संध्याकाळी आम्ही दुपारी इथून निघालो आणि संध्याकाळी उशिरा ग्वाल्हेरला पोचलो आणि त्याच्यामुळे आम्हाला तो ग्वाल्हेरचा किल्ला बघता आला नाही. पण संध्याकाळी लाईट अँड साऊंड आम्ही शो तिथे बघितला. अतिशय सुरेख असा लाईट अँड साऊंड शो आहे. पण त्याची व्हिडिओ काय काढायला परवानगी नसल्यामुळे तो काय आम्ही केला नाही. उद्या आपला ग्वाल्हेरमधला शेवटचा दिवस आहे आणि उद्यासुद्धा आपण एक ठराविक ठिकाणांना भेट देणार आहोत आणि मग संध्याकाळी आपण मुंबईकरता राजधानीने आपला प्रवास सुरू होईल. तो असा होता हा व्हिडिओ झाशीच्या किल्ल्याचा. सो थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ आवडल्यास असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ग्वाल्हेरचं एक 3-4 ठिकाणचं लोकल साईटसीइंग करू. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.